या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट। तिलारीतून 4 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू असून तिलारीचं धरण 80% भरलंय। त्यामुळे 20% स्पेस अजूनही असल्याची माहिती या संबंधित विभागाकडून देण्यात आली आहे। जिल्हाधिकारी पोलीस अधीक्षकांनी तिलारीची पाहणी केली। परिस्थिती नियंत्रणात असून सतर्कतेचं आवाहन त्यांनी केलं। गोवा बनावटीच्या दारूची बेकायदा वाहतूक करणाऱ्या इनोवा गाडीवर राज्य उत्पादन शुल्क विभागानं बांदा इथं कारवाई केली। या कारवाईत 6,30,000ची दारू आणि 10 लाखांची गाडी असा एकूण 16,30,000चा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलाय। आंबोली घाटात कोसळलेली दरड हटवण्यात आली, त्यामुळे आंबोलीची वाहतूक सुरळीत सुरू आहे। सिंधुदुर्ग जिल्हा प्रशासनाकडून याबाबतची माहिती देण्यात आली। दारूच्या नशेत तब्बल 3 उडवून देणाऱ्या नशेखोर युवकाला आंबोली पोलिसांनी ताब्यात घेतलंय। हा थरार प्रसंग सावंतवाडी राजवाडा हॉस्पिटल गवळीतिटा परिसरात घडला। करण सिंग आहेर असं त्या कार चालकाचं नाव आहे। कणकवली तालुक्याला शुक्रवारी रात्री पावसानं जोरदार तडाखा दिला। रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे जानवली आणि गड नदीला पूर आल्यानं लगतच्या भागांना पुराचा वेढा पडलाय। करूळ घाटात सकाळी मोठा दगड रस्त्यावर आला होता, त्यामुळे अवजड वाहतूक ठप्प झाली होती। अखेर हा दगड हटवून मार्ग खुला करण्यात आला। साटेली पेडशेतील वरच्या बाजारात उभ्या करून ठेवलेल्या मालवाहू ट्रकची चाकं चिखलात रुतल्यानं ट्रक फसला। त्यात भरलेला माल असल्यानं तो उजव्या बाजूनं कलंडला असता, मात्र सुदैवानं पलटी न झाल्यानं अपघात टळला। कणकवली आचरा मार्गावर वरवडी इथं पाणी आल्यानं या मार्गावर वाहतूक ठप्प झाली आहे। दरम्यान आमदार नितेश राणे यांनी कणकवलीत दाखल होताच कणकवली आचरा रस्त्यावरील फणसवाडी येथील पूरस्थितीची पाहणी केली। मुंबई गोवा महामार्गावर पहिल्या पुलानजीक पाय घसरून खाली घळणीत पडल्यानं कामगाराचा मृत्यू झालाय। ही घटना सकाळी उघडकीस आली। मोरगाव टाकवाडी येथील रमेश कृष्ण पिरणकर यांच्या घरावर झाड कोसळलं। या घटनेत त्यांचं भरपूर नुकसान झालंय। करूळ घाटासह तळेरे वैभववाडी मार्ग येत्या काही दिवसात सुस्थितीत झालेला दिसेल। यात कुठला अधिकारी टाळाटाळ करत असेल तर त्यांना बूस्टर डोस देण्याची ही व्यवस्था आम्ही करतो, असा इशारा आमदार नितेश राणेंनी दिला। गेले काही दिवस पडणाऱ्या मुसळधार पावसानं राहत्या घरांवर तसेच मांगरावर झाडं पडल्यानं नागरिकांचं प्रचंड आर्थिक नुकसान झालंय। 22 जुलैपर्यंत एकूण सुमारे 5,08,000 रुपयांच्या नुकसानीची नोंद वेंगुर्ला तहसील कार्यालयात झाली आहे। तोरसुळे इथं जमिनीच्या वादातून वरग कुटुंबियांमध्ये आपापसात झालेल्या हाणामारीत देवगड पोलिसांनी सीताराम वरग यांच्यासहित 7 जणांविरोधात गुन्हा दाखल केला। करूळ घाटासहित तळेरे वैभववाडी महामार्गाच्या दयनीय अवस्थेवरून भाजपा पदाधिकाऱ्यांनी नितेश राणेंसमोरच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाच्या तक्रारींचा पाडा वाचला। या मार्गाच्या दुरावस्थेवरून आमदार नितेश राणेंनी विभागाच्या अधिकाऱ्यांना चांगलंच सुनावलं। सावंतवाडी येथील यशवंतराव भोसले कॉलेज ऑफ फार्मसीच्या डी फार्मसी विभागाला महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळ मुंबई यांच्यामार्फत केल्या जाणाऱ्या मूल्यांकनामध्ये एक्सलंट हे सर्वोच्च मानांकन मिळाले। इरिशाळवाडी येथील दरड दुर्घटनेनंतर चिपळूण तालुक्यातील दरडग्रस्त गावांमध्ये भीतीचं वातावरण आहे। चिपळूण तालुक्यात 16 गावांमधील 40 वाड्या दरडग्रस्त आहेत। इरिशाळवाडी दुर्घटनेत बचावलेल्या अनाथ मुलांचे पालकत्व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वीकारल्याची माहिती महाराष्ट्र राज्य विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोरे यांनी दिली आहे। कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटक क्षेत्रांमध्ये मुसळधार पाऊस होऊ शकतो। पुढचे 48 तास कोकणासाठी धोक्याचा असल्याचा इशारा हवामान विभागाने दिलाय। इरिशाळवाडी दुर्घटनेतील मृतांचा आकडा 22 वर पोहोचलाय। आतापर्यंत 110 नागरिकांची ओळख पटली आहे। अजूनही 70 ते 80 नागरिकांचा शोध लागलेला नाहीये। देवेंद्र फडणवीस सभागृहात भाषण करत असताना आमदार भरत गोगावलेंनी डुलक्या घेत असल्याचं समोर आले। हा प्रकार कॅमेऱ्यात कैद झाला असून व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय। अभिनेत्री स्वानंदी टिकेकर आणि गायक आशिष कुलकर्णी यांनी आमचं ठरलं म्हणत नात्याची घोषणा केली आहे। नुकताच स्वानंदीचा मेहंदी सोहळा देखील पार पडलाय। मणिपूरमधील 2 महिलांना जमावानं नग्न करत धिंड काढली। यात एका पोलिसांनीच आम्हाला जमावाच्या ताब्यात दिल्याची धक्कादायक माहिती दिली आहे। 20 वर्षाच्या पीडितेवर सामूहिक बलात्कार झाल्याचंही तिनं म्हटलंय। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सहकुटुंब पंतप्रधानांच्या निवासस्थानी त्यांची भेट घेतली। जवळपास तासभर ही भेट झाल्याचं समजतंय।
अमेरिकेच्या इतिहासात पहिल्यांदाच नौदलाची कमान एका महिलेच्या हाती सोपवण्यात येणार आहे. अमेरिकन नौदलाच्या प्रमुख म्हणून ॲडमिरल इलिझा फ्रेंचेटी यांची निवड झाली आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तू आणि महालक्ष्मी सुपर बाजार. आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.